नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया। कविते शीर्षक आहे लपंडाव। लपंडाव हा खेळ बालपणी सगळेच खेळतात, पण तेव्हा पुढे आयुष्यात जे असे लपंडाव खेळायची वेळ येणार किंवा लपंडाव नियती आपल्याशी खेळणार ते कोणाला माहीत नसतं। अशी एक कल्पना केली आहे आणि ही कविता लिहिलेली आहे। लपंडाव, खेळ लपंडावाचा। बालपणीच्या खेळांमधला लपंडाव हा खेळ असा। बालपणीच्या खेळांमधला लपंडाव हा खेळ असा, शिकवितो पुढे जीवनी प्रसंगी बसवावा मेळ कसा। शिकवितो पुढे जीवनी प्रसंगी बसवावा मेळ कसा। कधी निसटतो विजय हातचा, कधी निसटतो विजय हातचा, कुणी पळवतो घास तोंडचा। कधी निसटतो विजय हातचा, कुणी पळवतो घास तोंडचा। वारंवार येतो कुणा प्रत्यय याचा, जाण लपंडाव असतो नियतीचा। जाण लपंडाव असतो तो नियतीचा। आता वेगळा किस्सा। जेव्हा घाई बाहेर जाण्याची, बा कधीतरी तुमच्या जीवनात असं घडलंही असेल, जेव्हा घाई बाहेर जाण्याची तीच वेळ ठरते पाहुणे येण्याची। जेव्हा घाई बाहेर जाण्याची तीच वेळ ठरते पाहुणे येण्याची, आधीच उशीर होतो। तशात रिक्षा बस वाकुल्या धावती, तशात रिक्षा बस वाकुल्या धावती। कारणे असतात अनेक लपंडावाची, कारणे असतात अनेक लपंडावाची। वीज खेळते लपंडाव रोजचा, वीज खेळते लपंडाव रोजचा। लपंडाव चालतो ऊन पावसाचा, कुणा देणेकऱ्याचा चकवा रोजचा, कुणा देणेकऱ्यांचा चकवा रोजचा। असाही अनुभव लपंडावांचाच, असाही अनुभव लपंडावांचा। जशी मौज असते, जशी मौज वाढते प्रवासाची, रस्ता लागता वळणा वळणाचा। जशी मौज वाढते प्रवासाची, रस्ता लागता वळणा वळणाचा, तशीच रंगत वाढते जीवनाची, जेव्हा खेळ खेळता लपंडावाचा, जेव्हा खेळ खेळता लपंडावाचा। आयुष्य साधं सरळ असेल तर त्यात ती मजा येतच नाही। संकटात माणसाची परख होते। तसंच ह्या लपंडावाच्या खेळात कधी एखादी संधी निसटते, कधी हातचा विजय निसटतो। त्यात थोडी रंगत असते जीवनात। अशी ही कल्पना करून कविता लिहिलेली आहे। तुम्हाला ही कविता कशी वाटली? आवडली तर लाईक करा, तुमचा एखादा अनुभव लिहा कमेंटमध्ये, आणि तुमच्या मित्रमंडळीशी शेअर करा कविता। आता परत आपण भेटू मराठी भाषा दिन 27 फेब्रुवारीला, पण त्यापूर्वी 26 तारीखला 26 फेब्रुवारी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा स्मृतिदिन। आणि यापूर्वी या चॅनलला स्वातंत्र्यवीर सावरकरांवरच्या 2 कविता, एक किमयेगार आणि भूतळी ईश्वराचा वावर, ह्या 2 कविता झालेल्या आहेत। तसंच एका राज्यस्तरीय स्पर्धेत, राज्यस्तरीय म्हणण्यापेक्षा त्या स्पर्धेत बाहेर देशातली पण काही पत्र आली होती। विषय होता स्वातंत्र्यवीर सावरकरांना पत्र लिहायचं 1,500 शब्दात, म्हणजे दीड हजार शब्दात। आता सहस्त्र म्हटलं कोणाला कळणार नाही, तर 1,500 शब्दात पत्र होतं। त्या पत्र स्पर्धेत मी लिहिलेलं पत्र सर्वोत्कृष्ट ठरलं होतं। तर ते पत्रही आपण गतवर्षी ह्या चॅनलला सादर केलेलं आहे। तर 26 तारखेला ते ऐका, पत्र आणि 2 कविता, आणि 27ला आपण परत एक नवीन कविता घेऊन भेटू, अभिजात मराठी, जी मराठी माणसांची सरकारकडे मागणी आहे, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा, त्यावरची ती कविता आहे। धन्यवाद।